नमस्कार, मी शेखर सिंग, जिल्हाधिकारी गडचिरोली. गडचिरोली जिल्ह्यामध्ये मागचे 2 दिवसापासून IMD ने रेड अलर्ट घोषित केला होता. उद्या म्हणजे 8 सप्टेंबरच्या पण IMD ने रेड अलर्ट घोषित IMD चे तर्फे करण्यात आलेला आहे. 6 आणि 7 ला जिल्हा प्रशासनाने ऑलरेडी शाळांची आणि कॉलेजेसची सुट्टी डिक्लेअर करण्यात आली होती. उद्या संडेचा दिवस आहे तर शाळा आणि कॉलेज तसं पण बंद राहणार आहे. पण सर्व जिल्ह्याचे नागरिकांना माझी खूप कडकडीची विनंती आहे की त्यांनी जर गरज असली आणि खूप अर्जंट काम असलं तरच त्यांनी घरातून बाहेर पडायचा. ST चा प्रवास पण जर खूपच आवश्यक असला तरच त्यांनी ST चा प्रवास केला पाहिजे. जे आपले पूल आहे ज्याच्यावर स्पेशली ज्याच्यावर पाण्याचा ओव्हरफ्लो असतो, तर कृपया करून ते पूल ओलांडू नये, पूलला क्रॉस करू नये जेव्हा जर तुम्हाला असं वाटतंय की पाणी त्याच्यावर ओव्हरफ्लो करत आहे. आपण प्रशासनतर्फे, महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासनतर्फे बरेच ठिकाणी आपण पुलावर बॅरिकेडिंग पण करण्यात आलेली आहे जेणेकरून लोक त्यांना क्रॉस करणार नाही. तरी पण असा जर पूल असला जिथे आपण पोहोचू शकलो नाही तर कृपया करून लोकांनी ते पूल ओलांडू नये. त्याच्या व्यतिरिक्त वीज पडण्याची पण शक्यता आहे या मौसममध्ये, तर लोकांना विनंती आहे की त्यांनी झाडाचे खाली उभे राहू नये ओपन स्पेसमध्ये, जेणेकरून वीज जर पडला तर त्यांना जानची हानी होऊ शकते. तर वीजचे पडण्यापासून पण लोकांनी काळजी घेतली पाहिजे. त्याच्या व्यतिरिक्त जर खचलेले घर किंवा असं काही डॅमेज घर असेल तर कृपया करून ते खचलेले घर मधून तुम्ही शिफ्ट व्हा, जेणेकरून उद्या काही वॉल कोलॅप झाला, काही भिंती कोलॅप झाला तसा काही इन्सिडेंट उद्भवला नाही पाहिजे. त्याच्या व्यतिरिक्त एक जी खूप मोठी माझी सर्वांना माझं आवाहन आहे, सर्वांना माझी विनंती आहे की आपला गणपतीचा सण आहे, गणपती विसर्जनचे वेळी कृपया करून सर्वांनी खूप खूप काळजी घ्यावी. नदीमध्ये खूप आत जाण्याचा प्रयत्न करू नये जेणेकरून म्हणजे काही कुणाची जानची काही हानी होणार नाही. तर सर्वांनी गणपती विसर्जनचे वेळी खूप खूप काळजी घ्यावी असं माझं आवाहन राहील. त्याच्या व्यतिरिक्त एक आजकाल जे आपल्याकडे एक ट्रेंड सुरू झाला आहे की एखाद्या काही नदीवर खूप पूर आला, काही पाणी आला किंवा पुलाचे वर पाणी झालं की आपण लोक सेल्फी घेतात किंवा पर्यटन किंवा पर्यटक सारखं तिथे उभं राहतात, तर कृपया करून माझी सर्वांना विनंती आहे की सेल्फी घेण्याची वेळ नाही आहे, ते खूप डेंजरस असू शकतात आणि जानची पण हानी होऊ शकते. तर म्हणून कृपया करून त्या ठिकाणी सेल्फी घेऊ